नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी विषय मराठी व्याकरण व लेखन यातील समास व समासाचे प्रकार आपण अभ्यासतोय। मागे आपण अव्ययीभाव समास आणि तत्पुरुष समास हे दोन मुख्य प्रकार अभ्यासलेले आहेत। अव्ययीभाव समासात पहिलं पद महत्त्वाचं असतं तर तत्पुरुष समासात दुसरं पद महत्त्वाचं असतं। आता आपण तिसरा मुख्य प्रकार अभ्यासणार आहोत, तो म्हणजे द्वंद्व समास। आता ह्या द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाची असतात। सामासिक शब्द व त्यांचा विग्रह आपण पाहूया। सामासिक शब्द आहे आई वडील, त्याचा विग्रह होतो आई आणि वडील। सुख दुःख, सुख किंवा दुःख। भाजी भाकर, भाजी भाकर व त्याच भाकरीतले इतर म्हणजे तांदळाची भाकर असेल, बाजरीची भाकरी असेल, नाचणीची असेल, त्या भाकरी आणि भाज्यांमध्ये इतर कोणत्या भाज्या असतील त्या इतर पदार्थ, त्याचाही अर्थबोध आपल्याला ह्या भाजी भाकरमध्ये होत असतो। आता ह्या द्वंद्व समासाची वैशिष्ट्ये पाहूया। या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या महत्त्वाची असतात, म्हणजे समान दर्जाची असतात, त्याला आपण द्वंद्व समास असे म्हणतो। जे दोन्ही पद महत्त्वाची आहे पहा। उदाहरणार्थ, सर्वांनी आई वडिलांची सेवा करावी। मग आईची पण सेवा करायची आणि वडिलांची सुद्धा सेवा करायची, दोन्ही पद समान दर्जाची आहेत। सर्वांच्या वाट्याला सुख दुःख हे येतच, मग सुख किंवा दुःख दोन्ही पद समान दर्जाची आहेत। भाजी भाकर, भाजी महत्त्वाची आणि भाकरी सुद्धा महत्त्वाची आहे, दोन्ही पदे समान दर्जाची असतात। आणखी काही उदाहरणे आपण पाहूया पहा। पती पत्नी, पती आणि पत्नी। खरे खोटे, खरे किंवा खोटे। गप्पा गोष्टी, मग गप्पा गोष्टीमध्ये आपण गप्पा मारतो, त्या गप्पा त्याच्यामध्ये विचारपूस वगैरे आपण करत असतो, एकमेकांशी काही एखाद्या विषयावरती चर्चा करत असतो, ते सर्व कशात मोडतं? गप्पा गोष्टींमध्ये मोडतं। मग या सामासिक शब्दांचा विग्रह करण्याच्या पद्धतीवरून या द्वंद्व समासाचे 3 उपप्रकार पडतात। पहा, इथे विग्रह कसा केलेला आहे? आई आणि वडील, सुख किंवा दुःख, भाजी भाकर व इतर पदार्थ। मग या तिन्ही शब्दांचे विग्रह वेगवेगळ्या पद्धतीने झालेले आहेत आणि मग ह्या विग्रह करण्याच्या पद्धतीवरूनच 3 उपप्रकार पडतात, ते आपण पाहूया। पहिला द्वंद्व समासाचा उपप्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास। आता ह्या इतरेतर द्वंद्व समासामध्ये सुद्धा सामासिक शब्द पहा आणि विग्रह पहा। आई वडील, आई आणि वडील। कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन। गद्य पद्य, गद्य व पद्य। गंगा यमुना, गंगा व यमुना। तर त्याची वैशिष्ट्ये पहा। या समासाचा विग्रह करताना आणि व यापैकी एक समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय वापरावे लागते। तर इथे आणि व हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे, 2 पदं जोडली जातात। उभयान्वयी अव्यय कशाला म्हणायचं? तर ज्याने 2 शब्द किंवा 2 वाक्य जोडली जातात त्याला आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो। मग ह्या उभयान्वयी अव्ययामधला एक प्रकार समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, समुदायाचा बोध होतो। आई वडील, आई आणि वडील, मग दोन्हींचाही समान अर्थ आहे, त्याला समान महत्त्व आहे। कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन। आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाने ही पदं जोडलेली आहेत आणि अर्थासाठी दोन्ही पदांची अपेक्षा असते। दोन्ही पदं तेवढीच महत्त्वाची असतात, दोन्हीही पदं तेवढीच महत्त्वाची असतात, दोन्ही पदांची तिथे अपेक्षा केली जाते। उदाहरणार्थ पहा, आपण मराठीच्या पुस्तकातील गद्य पद्य अभ्यासूया, म्हणजे गद्याचाही अभ्यास करूया आणि पद्याचा सुद्धा अभ्यास करूया। अशा पद्धतीने हे इतरेतर द्वंद्व समास आणि व अशा समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलं जातं। आणखी काही उदाहरणे आपण पाहूया पहा। आंबट गोड, आंबट व गोड। तहान भूक, तहान व भूक। दिवस रात्र, दिवस आणि रात्र। नवरा बायको, नवरा आणि बायको। प्रश्नोत्तर, प्रश्न आणि उत्तर। पिता पुत्र, पिता आणि पुत्र, यासारखे काही उदाहरणे सांगता येतील। त्यानंतर पुढचा प्रकार आपण पाहतोय
द्वंद्व समासाचा उपप्रकार पुढचा 2 नंबरचा वैकल्पिक द्वंद्व समास. यामध्ये पण सामासिक शब्द आणि त्याचा विग्रह पहा. 1 2, 1 किंवा 2, खरे खोटे, खरे किंवा खोटे, बरे वाईट, बरे अथवा वाईट, लहान मोठा, लहान किंवा मोठा. मग याची वैशिष्ट्ये काय आहेत तर या समासाचा विग्रह करताना किंवा अथवा यापैकी एक विकल्पबोधक उभयन्वयी अव्यय वापरले जाते. तर मग अशी तुम्हाला सांगितलं की उभयन्वयी अव्ययामध्ये समुच्चयबोधक उभयन्वयी अव्यय, हे विकल्पबोधक उभयन्वयी अव्यय आहे. विकल्प म्हणजे हे नाही तर ते. आता 1 2, 1 किंवा 2, उदाहरणार्थ मी तुझ्याकडे 1 2 वाजता येईल. मग 1 2 वाजता येईल म्हणजे 1 आणि 2 3 वाजता येईल का तर नाही. 1 वाजता तरी येईल किंवा 2 वाजता तरी येईल. 1 2 वाजता येईल. उद्या कळेलच खरं खोटं काय आहे ते. मग उद्या कळेलच खरं खोटं काय आहे ते. उद्या म्हणजेच खरं तरी कळेल किंवा खोटं आहे का त्यांचं बोलणं, खरं आहे की खोटं आहे, दोन्हींपैकी एक काहीतरी असणार आहे. तसं म्हणजे दोन्ही प्रधान पदांपैकी एकाच पदाची अपेक्षा केलेली असते. दोन्ही पद प्रधान म्हणजे महत्त्वाची आहेत, दोन्ही महत्त्वाची आहेत, पण दोन्हीपैकी एकाची अपेक्षा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आधीच्या प्रकारामध्ये म्हणजे इतरेतर द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाची आहेत, पण दोन्हींची अपेक्षा केलेली असते, दोन्ही पदांची अपेक्षा केलेली असते. पण इथं मात्र दोन्हीपैकी एकाच पदाची अपेक्षा केलेली असते, तेव्हा वैकल्पिक द्वंद्व समास बनत असतो. तर पहा काही आणखी उदाहरणे आपण पाहूया. 4 5, 4 किंवा 5, देव दानव, देव किंवा दानव, न्यायान्याय, न्याय किंवा अन्याय, पास नापास, पास किंवा नापास. एखादा विद्यार्थी पास तरी होतो किंवा नापास तरी होतो. एक विद्यार्थी पास झालाय आणि तोच नापास झालाय असं होत नाही. दोन्हीपैकी एका पदाची अपेक्षा केलेली असते. पुढे मागे, पुढे किंवा मागे. राव रंक, राव म्हणजे श्रीमंत, रंक म्हणजे गरीब. राव रंक, राव किंवा रंक. मग अशा पद्धतीने वैकल्पिक द्वंद्व समासाची उदाहरणे सांगता येतील. त्यानंतर पुढचा द्वंद्व समासाचा प्रकार आहे समाहार द्वंद्व समास. आता समाहार म्हणजे सामावून घेणे. तर समाहार द्वंद्व समासातले हे सामासिक शब्द पाहूया आपण आणि त्याचा विग्रह पाहूया. पहा, अंथरूण पांघरूण, चहा पाणी, पाटी दप्तर, घर दार. त्याचा विग्रह पहा कसा केलेला आहे तो. तर अंथरूण पांघरूण असं आपण म्हणतो. तर त्यामध्ये अंथरूण पांघरूणमध्ये पहा ब्लँकेट येईल, गोधडी येईल, पुन्हा शाल आहे, चादर आहे, उशी आहे. आपल्याला अंथरण्या पांघरण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू अंथरूण पांघरूणमध्ये समाविष्ट होत असतात. म्हणजेच वैशिष्ट्य काय आहे या समासाचं, या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील मूळ पदांच्या बरोबर त्याच जातीच्या इतर पदार्थांचा व वस्तूंचा समावेश केलेला असतो. म्हणजे अंथरूण पांघरुणांमध्ये ज्या ज्या वस्तू येतात समाविष्ट होतात त्या सगळ्यांचा बोध तिथे होत असतो. चहा पाणी, आपण मित्रांना नातेवाईकांना बोलवतो आपल्याकडे चहा पाण्याला या, तेव्हा आपण नुसतं चहा पाणीच देऊन नाही भागवत, तर काही फराळाचे पदार्थ सुद्धा देत असतो. आपली भारतीय संस्कृतीच आहे अतिथी देवो भव. मग आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांना नुसतं पाणी किंवा चहा देत नाही तर काही फराळाचे पदार्थ देतो, ते सगळे चहा पाण्यामध्ये मोडतात. त्यानंतर पाटी दप्तर घेऊन शाळेत यायचं असंही आपण म्हणतो. पाटी दप्तर नेताना आपण त्या दप्तरामध्ये पाटी, पेन्सिल, वही, पेन, कंपास बॉक्स हे सगळ्या वस्तू आपण त्यामध्ये नेत असतो. म्हणजेच त्या मूळ पद जे आहे त्या मूळ पदांबरोबर त्याच जातीच्या इतर वस्तूंचा समावेश केला जातो. आणि या समासात आलेल्या आणि त्याच जातीच्या इतर वस्तूंच्या समुदायाला महत्त्व असते. घरदार, मग घरदार म्हटल्यावर फक्त घर आणि दार नाही तर त्या घरातील सगळ्या वस्तू पण, त्या घरातली माणसं पण
त्या सर्वांचा समुदाय आहे. त्या समुदायाला महत्त्व असतं आणि त्या घरातली माणसं, त्या घरातल्या वस्तू, ते सर्वांनी मिळून ते घरदार हा शब्द बनलेला असतो. म्हणजेच समुदायाला यामध्ये महत्त्व असतं. आणखी काही उदाहरणे पहा यामध्ये की चटणी भाकर. आता चटणी भाकरमध्ये अनेक प्रकारच्या चटण्या आहेत, तुम्हाला सांगायची गरज नाही. शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी आहे, चटण्या खूप आहेत. आणि भाकरीमध्ये पण नाचणीची भाकर, तांदळाची भाकर, अनेक प्रकारच्या भाकरी आपण करत असतो. मग त्या सगळ्यांचा समावेश चटणी भाकरीमध्ये होतो. जीवजंतू, धर्मजाती, नदी नाले, त्यानंतर पालापाचोळा, केर कचरा, उद्योगधंदे. तर अशी काही उदाहरणे समाहार द्वंद्व समासाची सांगता येतील. समाहार द्वंद्व समासामध्येच त्याचा अर्थ धरलेला आहे, सामावून घेणे. त्याच जातीच्या इतर वस्तूंचा बोध त्यावरून होत असतो, त्याला समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण द्वंद्व समासाचे 3 उपप्रकार अभ्यासलेले आहेत. पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास, त्यानंतरचा वैकल्पिक द्वंद्व समास आणि तिसरा समाहार द्वंद्व समास. तर हे तिन्ही प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. आणि समासाचा चौथा मुख्य प्रकार राहिलेला आहे, तो म्हणजे बहुव्रीही समास. तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद.